विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे पूर्ण वीक्षकांचं माझा नमस्कार. मी गीता रमानंद नायक. आजच्या ह्या प्रोग्राम विश्व कोंकणी केंद्राच्या लाईव्ह स्ट्रीमंत यशस्विनी प्रोग्राम म्हणून होत असा. त्या यशस्विनी प्रोग्रामाचं तुम्हा सगळेचो अनेकदा प्रीतीपूर्वक स्वागत करता. अग्गे भाषासो संस्कृत भाषाच मूल भाषा म्हणचे आम्हा सगळेचो गोत्तसल्ले विचार. गोमांतक प्रदेशासून पोर्चुगीजच्या दब्बाळिकेच्या कारण हेवणी वलसे आयिल्ले आमचे सारस्वत समाजाचे मातृभाषा कोंकणी. ह्या कोंकणींत मस्त शब्द संस्कृताचेच असा म्हणचे हो आम्हा सगळेचो गोत्तसल्ल्याचे विचार. तरी हो इतला पुरातन भाषा संस्कृत भाषा आजच्या ह्या जनांत मस्त प्रसिद्धी घेतल्या नाहीसा. तरी वो ह्या संस्कृत भाषांत आम्हापासून किती साध्य सहा तिथले काम करीत असत एक अपूर्व दंपती श्रीमती श्रुतकीर्ती आणि श्री प्रवीण शास्त्री म्हणून सांगान. ह्यांनी संस्कृत भाषा उरेन घेवले आणि संस्कृत सनातन भाषा संस्कृत जो सनातन भाषा संस्कृती असा त्या संस्कृतीस उरेन घेवले. तेंपिरसून कितल्या साध्य सहा तितला प्रयत्न तेंपिरसून ते करीत असत. काळ्या मोडाच्या मध्ये एक धव्या मोड जाईसारखेच ही जोडी म्हणून सांगायला होईद. आमच्या सनातन संस्कृतीसाठी मस्त प्रयत्न येत असत. मूलतः आमचे बेळ्ळारे सुಳ್ಳೆ बेळ्ळारेचे पेरवाजे ग्रामांत हेनी असोंचे उपदल्यपुर थई जलतरो आज त्यांनी बेळगामांत रवान त्यांचे बेळगामातचे त्यांच्या कर्मभूमी करून घेतल्यासनी. तर त्यांनी काय पुरा साधने केलसनी कसाला पुरा केलसनी त्यांच्या साधने कसाले वेदाध्ययन एक दोन सांगायला साध्य नाही. मस्त क्षेत्रांत त्यांनी आपलं नाव पावल्यासनी त्यांच्या साधनेच्या ಬಗ್ಗೆ कळेन घेऊनच आमच्या RSB समाजाचे एक जण म्हणून सांगाले मस्त खुशी होता. आज ह्या लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओंत श्रीमती श्रुतकीर्ती हेनी असत. ह्यांस मी हार्दिक होन स्वागत करता. श्रुतकीर्ती तुम्हास ह्या प्रोग्रामांत स्वागत करता. आजच्या ह्या प्रोग्रामांत आमच्या वीक्षकांस तुम्ही तुमचे एक दाखले परिचय करून देवले म्हणून सांगा ना विचारून घेता. अगेनसो नमस्कार. आता अक्काने सांगितलं जे म्हणतं माझे परिचय थोडे दिवस कळले. माझे नाव श्रुतकीर्ती म्हणून. मूलतः मी सुಳ್ಯ तालुಕು दक्षिण कन्नडचे सुಳ್ಯ तालुಕು पेरुवाजे म्हणून एक दक्ल ग्रामांत उपादल्ले. माझे अप्पा अम्मा वासुदेव प्रभू म्हणून अम्मा यशोदा म्हणून. आमचे एक सामान्य मध्यवर्गाचे कुटुंब आणि काय म्हटले तर थोडे धार्मिक होणं आसक्ती असले एक कुटुंब आमचे. म्हटले माझ्या आज्जा आजी म्हटले अप्पाचे अप्पा अम्मा सोंदे अथवा अम्माचे अप्पा अम्मा सोंदे एक कामच चक्कोड देवाची सेवे म्हणून कर्मांतच अधिक निरत झालेले. मग पूजे पुनस्कार इत्यादी करीत एक कर्माच्या मुखांतर मग एक काय इंगड पूजे पुनस्कार ह्याच्या मुखांतर भगवंताची प्राप्ती करून घेवले. त्यांचा आनंद गावता इत्यादी एक चिंतने घेऊन त्याच्या प्रकारे जीवन करीत असले दोन कुटुंबाचे एक काय पुढेचे संतान मी मग काय म्हटलं तर आम्ही 4 जण चेडो धाकले. तसे वक्तले एक समाजांत स्त्री म्हटले तर तेच काय अधिक अवकाश काय असत नाही. तर आमच्या कुटुंबात काय झालं म्हटलं माझ्या अप्पा अम्मा ह्यांनी अग्गेनी मला मस्त प्रोत्साह दिले नाही. मला एकटेले नाही माझ्या तंगेंसो अग्गेंसो अम्मांस मस्त प्रोत्साह दिले नाही. काय हवे काय खैल क्षेत्रांत आसक्ती असा त्यांत पुढे जावले त्यांत अध्ययन करले त्यांत एक साधने करले त्यांत एक नाव करले टी आम्हाला मस्त प्रोत्साह दिले नाही अवकाश करून दिले नाही. आणि श्रुतकीर्ती तुम्ही म्हटलेत तुमच्या अम्मा बाबाच्यानी प्रेरणे दिल्यानी घरा दिसाव तुमच्या पूजा पुनस्कार अग्निहोत्री होमो तुम्ही दिसाव घरा करतात म्हणून कळलंय. इतलं पुरं हो नो तुम्हास
संस्कृतांतच पुढे जावल्या म्हणायचं इंटरेस्ट कसा येयला तुम्हाला असं म्हणताना त्या विषयांतच मी पुढे जावल्या तुम्ही माले कळल्यासारखे तुम्ही वेदाध्यायनच 12 वर्ष शिकल्यात त्या 12 वर्ष शिकायला तुम्हाला इंटरेस्ट काय आत्ताचे दाखल्यास 8th 9th 10th 3 वर्ष संस्कृत शिकायला म्हटल्या तरच त्यांचं मातसर्यंत इंटरेस्ट असत नाही शिकायले त्यात तुम्ही 12 वर्ष सरो संस्कृत शिकायले इंटरेस्ट कसा येयला हे संस्कृत प्रेरणे कसा म्हणून सांगोती का ಖಂಡಿತ मी उपदोनच्या नद्दी म्हटल्यार माझ्या अप्पा अम्माचे वर्ड होंच्या नद्दीच हे एक चिंतने माझ्या अम्माच्या मनांत होंतेगी म्हटल्यार अम्मा RSS म्हणून ऐकून असा किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणून त्याच्याच आणि एक शाखे काय म्हटले तर राष्ट्रसेविका समिती म्हणून हे स्त्रियांच असोंचे हे राष्ट्रसेविका समितींत माझ्या अम्मा सक्रिय होऊन काम करीत होते त्या टाइमस अयोध्येस जाऊन बाबरी मशिदीचे काही फोडूचे कला सोट जलंते त्या समयस अम्मो अयोध्येस गेलंते म्हटल्यार थोडे संघीय चिंतने काय होते ते थोडे अम्माच्या मनांत मस्त होते त्यासाठी त्याच्या समयस मैत्रेयी गुरुकुलावून एक आरंभ होता म्हणून एक विषय कळलेंते त्यासाठी अम्माच्या मातेंत होते मी पुढे वर्ड जलतर माळे धाकले जलतर खंडित होऊन मैत्रेयी गुरुकुलस घडता म्हणून एक अंदाजे केले ओके ह्या मैत्रेयी गुरुकुल म्हटलं तर तुम्ही विठ्ठलांत असंच्या मूर्ख जयंत असंच्या त्याच्या विषयांत सांगून होय त्याच्या मूर्ख जे मैत्रेयी गुरुकुलांत तुम्ही 12 वर्ष शिकल्यात त्यांत पंचमुखी शिक्षण म्हणून सांगतात वय गा पंचमुखी शिक्षण म्हटलं तर खैल म्हणून सांगो दी गा वेद योग करकुशल कला कौशल्य त्या वट्ट असं नाही का त्यांत ओके त्या मैत्रेयी गुरुकुलांत 12 वर्षाचे तुमचे एक अनुभव कसा म्हणून सांगोती गा आमच्या वीक्षकांच ಖಂಡಿತ मी 4ನೇ ಕ್ಲಾಸ್ವರು ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಿಕ್ಷಣ ಗಿಟ್ಟಲ್ಲೇ ಸರ್ಕಾರಿ ಶಾಲೆ ಪೆರುವಾಜಂತ तापरांत इंटरव्ह्यू हंत म्हटल्यार गुरुकुलांत असे घेंतद धाकल्यांचो म्हणूनचे विषय कळले अप्लिकेशन घेऊन आयले तरी एक विषय मस्त हे काय बेजार होत होता म्हटल्यार अप्पा अम्मा सोडून जावण थंयच रावन गेले वर्कस एकदम अंतर घरा येऊन 4ನೇ क्लास म्हटलं तर अनको दखली प्राय मस्त थरली प्राय काय नाही त्या समयाच तुम्ही गुरुकुलांत जाऊन 12 वर्ष रवांच्या म्हटलं तर थोडा कष्ट होता अम्मा बाबा सो कष्ट होता तुम्हा सो त्यांचं सोडून रवांच्या म्हटलं तर कष्टच होय होय मळे माझे स्ವಂತ काम आता काय न्हावचे इत्यादी इत्यादी मस्त काही गुंतवते नाही तर थोडे सांगून देऊन अम्मान धाडले ना मग माझी आसक्ती होते माझे गुरुकुल शिक्षणाच्या बघे त्याचे महत्व काय इतके गुंतवून मी केलेले नाही अगदी गेलेले काय म्हटले अप्पा अम्मानी सांगितले नाही तुझे हे शिक्षण चक्कोड तू पुढे त्याचं जाणत म्हणून मग एक 200 जण धाकली आयले ते इंटरव्ह्यूस त्यांत मी एकटे सिलेक्ट झाले ते माझे भाग्य अंदाजे केले मग थंय धाकली असतं थंयच रोवांचे भरतनाट्य संगीत असा मुख्य होणं मग खेळ होते माझं तितकेच असले मातेंत वेद शिकवती संस्कृत शिकवती काय नाही ते जाऊन जलप्रांत थंय तेंटले शिक्षण बघून तेंटले मातृश्रींचे काय पाठ करूनचे विधान गा अथवा आमच्या संगत त्यांचे व्यवहार कसे असतात ते ಒಟ್ಟು बघून माझे गुरुकुल शिक्षणांत अथवा गुरुकुलाचे बघे अति आसक्ती झाले मी मग काय म्हटले रे मी 6 वर्ष शिकले थे परंतु थोडे बाहेरचे आकर्षणे असता नाही का मग माझे थोडे आरोग्याचे समस्या होते त्यासाठी 1 वर्ष मी बाहेर आयले तापरांत माझे निजून थैच माझ्या परीक्षा झालेल्या म्हटल्यार ह्या शिक्षणाच्या कोडगा गुरुकुल शिक्षणाच्या कोडगा बघुळे ते 1 वर्ष मला एक अवकाश गावलाय तुम्ही इथे 6 वर्ष शिकून 1 वर्ष बाहेर राहिला म्हटलं तुम्ही 1 वर्ष म्हटलं तर इंगड स्कूलांत खरी तरी ऍडमिशन घेतल्यान त्यात का नाही शाळेत काय जाऊन नाही तर मी म्हटल्यार 10th एक्झाम घेतल्यान त्या टाइमस त्याचे की ट्युटोरियल्स जाणत होते तर थैव धाकल्यांचे संपर्क होता बाहेरले शिक्षण व्यवस्थे कसे असा बाहेरच्या जनांचे मानसिकते कसे असा धाकली कसे असतात गुरु शिष्यांचे संबंध कसे असा म्हणून बघून माझं मस्त व्यत्यास दिसला म्हटल्यार गुरुकुलांत गुरु शिष्यांचे संबंध इंगडचे रीती असता बाहेरल्या शाळेत इंगडचे रीती असता त्यासाठी माझं काय झालं म्हटले तर गुरुकुल शिक्षणाचे चक्कडून दिसले तापरांत 2ನೇ ಸರ್ತಿ मी गुरुकुलांत गेलेले पूर्ती होणं गुरुकुल शिक्षणाच्या ಬಗ್ಗೆ त्याचे महत्व काय बघून घेऊन तापरांत गेले आधी म्हटलं तर अम्मा बाबाच्या फोर्स आणि तू थंय शिकायला म्हणून सांगा ना त्यांनी सांगितलेलं मी त्यांनी तुम्ही गुरुकुला गेले 1 वर्ष बाहेर राहिल्यापर्यंत त्या गुरुकुलाचं महत्व काय त्या म्हणून सांगा तुम्हाला कळलं तसं तुमच्या इंटरेस्ट नाही तुम्ही होण्याच्या मगे 6 वर्षात वेदाध्यायानं तुम्ही अभ्यास केलात
होय होय ते वेदाध्यानंत वेद मंत्र सस्वर गायन करलेವು शिकैतत म्हणून सांगा ना कळल्या आम्हास होय. तसे 6 वर्कवो नाही 12 वर्कवो तुम्ही त्यांतच म्हणतात हा ते म्हणताना वेदाध्यान म्हटलं तर काय वेदाच्या सस्वर गायन कसं करूनचे त्याचे शिकायचे नाही का होय म्हटल्यार थंय एक सिलेबस म्हणून आम्ही बाहेर काय सांगतो होय. थंय एक पाठ्यक्रम म्हणून सांगतो वेद पंचमुखी शिक्षण म्हणून होय, होय. वेद योग विज्ञान कृषी आणि कला कौशल पांच त्यांत वेद म्हटलं तर सस्वर वेद मंत्र हा. थोडे थोडे वेदाचे अर्थ म्हटल्यार उन्नत शिक्षणात 10th एज झाल्यापर्यंत ओके. थोडे अर्थ म्हटल्यार अधिक आम्हाला इथं पीयूसी लेवल असा सारखे पीयूसी होय, झाल्यापर्यंत होय. हा त्यापर्यंत योगा म्हटलं तर एक योगासन अष्टांग योग ते गोष्ट मग थिअरी काय असा आम्ही सैद्धांतिक भाग म्हणतो पतंजलीने बरेवडले हा. त्याचे थोडे अध्ययन हा. आणि विज्ञानांत भाषा विज्ञान आयुर्विज्ञान गणित विज्ञान मग हे जीव विज्ञान इत्यादी असा ते ಒಟ್ಟು ಎಂತ हा. आणि कृषींत सावयव कृषी गोसेवे हो. ते ಒಟ್ಟು ಎಂತ म्हटल्यार आता काय तरकारी करूनचे अथवा कुळचिरडे ಅಥವಾ काहीतरी इंगड सस्य संरक्षणे करूनचे वर्धने करूनचे बीज संरक्षणे हा. मत्तीचे गुण कसे असतात होय. ते ಒಟ್ಟು कला कौशलांत भरतनाट्य संगीत इत्यादी इत्यादी काय काय कलेपुरा काय मानसोल्लासच होय, काय होय, हवे होय. ते ಒಟ್ಟು असतात त्यांत एक आता अडिगे करूनचे हो एक कले म्हणून आमच्या गुरुकुलांत एक नंबिके असोंचे हो. हा. असं इंगड रीतीचे कले म्हटल्यार म्हटल्यार आमच्यावर आता आत्मनिर्भर म्हणून आम्ही होय, काय होय, सांगतो होय. ते एक प्राप्ती करून गेले काय काय हवे ते ಒಟ್ಟು ते सांगून देतो नाही आम्ही पुरा यवदला काय त्या म्हटलं तर गुरुकुलांत जाऊनच्या म्हटलं तर म्हणजे वेद मात्र शिकांचे इंगड कैव शिकेत नाहीत थंय म्हणून जर तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे बघितलं तर थंय ओव्हरऑल डेव्हलपमेंट होता तुम्हाला वेदाध्यान ಹೊಂತ ಯೋಗವೋ ಹೊಂತ कृषीच्या ಬಗ್ಗೆ शिकयतात विज्ञाना ಬಗ್ಗೆ शिकयतात कला कौशल्य म्हटलं तुम्ही आता एक आम्ही बाहेर डान्स क्लासेस द्यावलं म्हटलं तर महिन्यास 1,000 रुपये फीस द्यावलं संगीत शिकायला जर तर 1,000 फीस द्यावलं जर तर त्या गुरुकुलांत पुरा कलेव शिकयतात म्हटलं तुम्ही भरतनाट्याव शिकल्यासत कर्नाटक संगीत शिकल्यासत योगांतो शिकल्यासत असं मस्त नमनमनीचे पुरा मस्त विद्ये शिकायला ते अनुकूल असता म्हणून सांगा ना तर एक वेद सस्वर गायन सांगून आमच्या प्रेक्षकास सांगोती का तुम्हाला खंडित म्हटल्यार वेद मंत्र आता काय ऋग्वेदाचे थोडे भाग ಒಟ್ಟು पाठ झाला म्हटलं वेदांत 4 वेद असा ते सोडून इंगड उपनिषद भाग म्हणतात शांती मंत्र म्हणतात वेदा ಒಟ್ಟು थोरले थोरले असोंचे मी एक दखल शांती मंत्र सांगून दाखवता सस्वर होणं ओम श्री गुरुभ्यो नमः हरिः ओम ओम शन्नो मित्रशं वरुणः शन्नो भवत्वर्यमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि ऋतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्वक्तारमवतु अवतु माम् अवतु वक्तारम् ओम शांति शांति शांतिः भारी पोरलोनी तुम्ही एक सस्वर गायनाने सांगितलंय तर भारी खुशी झाला ऐकाना म्हणताना त्याच्या उच्चारणे करलेच किती जणांस मस्त कष्ट होता तसं उच्चारणे समेत गायन समेत सांगितलेलं असं मस्त मस्त धन्यवाद ह्या तुम्ही वेद काय सांगितलंय तर ह्याचे एक अर्थ सांगायला वेद का काय तर म्हणून सांगा ना ह्यांत हे एक शांती मंत्र ह्यांत काय म्हटल्यार माझ्या अग्गा दिक्कसू चकोडे येंदे मी चकोडेचे बोलता इत्यादी सांगूनचे म्हटल्यार प्रत्येक पदाचे अर्थ सांगूनचे थोडे भंग कितेच म्हटले तर वेदाचे भाषे इंगड आम्ही शिकले संस्कृत भाषा इंगड म्हटल्यार हे संस्कृत भाषेस लौकिक संस्कृत भाषा म्हणून सांगतो वेदांत जे भाषेस अतिभाषा म्हणून सांगतो आता ह्या संस्कृत ज्ञान असल्याने अग्गेने वेदस अर्थ करूनचे होणे येते भंगवंता
म्हटल्यार वेदाचे अर्थ करले म्हटले तर आम्ही वेदांग शिकवले. वेदांग म्हटले तर शिक्षा, व्याकरण, छंदस्सु, निरुक्ता, ज्योतिष, कल्पा म्हणून 6 आम्ही ऐकून आसात. षडांग हा, हे 6 शिकले तर त्याच्या वर आम्ही ते एक डिक्शनरीच्या सारखे 6 त्याच्या वर आम्ही वेदाचे अर्थ कसे म्हणून बघू होते म्हणून. ओके ओके. त्याच्या वेदाध्ययन करीत करीत तुम्ही अद्वैत वेदांत तर तुमचा मूल विषय होऊन घेतल्यात म्हणून सांगा नो कळल्या मासं. अद्वैत वेदांत म्हटलं तर काय, त्यांत काय पुरा असता, तुम्ही काय पुरा शिकल्यात त्याच्या ಬಗ್ಗೆ ತುಂಬಾ सांगोती गामस. हा, अद्वैत वेदांत म्हटले तर वेदांत म्हणून शब्दाचे अर्थ बघूया. वेदांत म्हटले तर वेदाचे निर्णायक भाग, निर्णायक म्हटले तर सारा म्हणून आम्ही घेऊ होते. म्हटले पूर्ती वेदांत काय असा म्हणून पूर्ती वेद शिकवण्यामुळे ह्या जन्मात होण नाही तर वेदांत शिकले तर त्यांत वेदाचे सारा ಒಟ್ಟು असा तदुले वेदानी काय प्रयोजन असा ते प्रयोजन गावता म्हणून. इथं वेदांत म्हटले तर उपनिषत् म्हणून मुख्य होऊन घेऊ होती. उपनिषत्, ब्रह्मसूत्र, भगवद्गीते 3 प्रस्थान म्हणतात, प्रस्थानत्रय म्हणतात. सूत्र, स्मृती, श्रुती प्रस्थान म्हणून ते हे 3चे अध्ययन करतात. वेदांत अध्ययन करतले हे 3 म्हटल्यार उपनिषत्तु 10 असत, हवे तितके असत. त्यांत शंकराचार्यांनी अर्थ बरे वळले 11 उपनिषत् असत. त्यांत आम्ही 10 उपनिषत् मुख्य होऊन अध्ययन करतो. आणि ब्रह्मसूत्र, ब्रह्मसूत्र ते व्यासानी बरे वळले, बादरायणानी बरे वळले ते ब्रह्मसूत्र त्याचे अध्ययन करतो. तेसो शंकराचार्यांनी भाष्य बरे वळले. वेदांत अद्वैताचे मूल गुरुच आदि शंकराचार्य म्हणून सांगा वाचल्यान ते मी. अद्वैताचे मूल गुरु कोण म्हणून सांगोळे आमचे हेम्मे होनसे गौडपादाचार्य कोण असत आमचे अग्गेंचे पूर्वज. त्याचे अद्वैत वेदांताचे एक मूल चिंतक अथवा ते हे इडी जगतुस ते एक तत्व दिलेले व्यक्ती म्हटले तर ते गौडपादाचार्य. गौडपादाचार्याचे मस्त हेम्मेचे विषय. आम्ही गौडपादाचार्याचे म्हटलं म्हणाले मस्त खुशी होता. होय होय. त्यांचे शिष्य गोविंद भगवतपाद म्हणून, त्यांचे शिष्य शंकराचार्य. तसे आता आम्ही आमचे परंपरेत गौडपादाचार्यांचे परंपरेचे आमचे त्यासाठी आम्ही माळे अद्वैत वेदांत शिकवले. कारण एक म्हटले माझ्या घरा अज्जा ते ओटो सांगत होते. मग माझ्या एक गोटेचे घरा एकटे अज्जा होते ते माझ्या अज्जा ते ओटो बोलतले ओटो सांगत होते. ज्योतिष, वेदांत हे ओटो शब्द मी ऐकत होते दखलेस्तले. तुम्ही लहानपासूनच त्याच्या ಬಗ್ಗೆ पुरा ಗೊತ್ತಸನ तूप झाले तसला परिसरांत तुम्ही ठरले झाले. तसं तुम्हाला वेद म्हटलं तर काय, वेदाध्ययन म्हटलं तर काय, आणि मला ಗೊತ್ತसला प्रकार तुम्ही घराच्या अग्निहोत्री होम करीत असतात दिवसा हो म्हणून सांगा ना कळलं. सो त्याच्या मितानी तुम्हाला ह्यान त्यांनी खूप पुढे पुढे शिकायला इंटरेस्ट आयलाय. अज्जानी बोलत असंदे, अप्पानी बोलत असंदे, तुमच्या अप्पा अम्मानी दिल्या संस्काराच्या ಬಗ್ಗೆ असंदे, तुमच्या अम्माच्या एक आशे होते तुम्ही पुढे जाऊन असं शिकवले म्हणून सांगा ना. सो त्या पुरा वठ्ठोन तुम्हाला ह्या वेदाध्ययन शिकवले प्रेरणे गावल्या म्हणून सांगोती नाही का. ओके. तर तुम्ही आता गुरुकुलांत असतानाच पंचमुखी शिक्षण म्हटल्यात त्या वेद ह्या कसं झालं वेदाध्ययन झालं, योग झालं, मग कला कौशल म्हटलं तर भरतनाट्य आणि संगीत म्हणून सांगा ना. सो भरतनाट्य आणि संगीत तो तुम्ही परीक्षेने काहीतरी दिलसात का खैसर शिकले असत तुम्ही? मी भरतनाट्य गुरुकुलान जावच्या आधी भरतनाट्य संगीत 2 गुरुकुलान जावच्या आधीचे शिकवणे सुरू केले ते तर 2-3 वर्षा काय का तितकेचे. त्यापर्यंत मी गुरुकुलांत गेले. गुरुकुलांत काय म्हटले तर परीक्षा काय नाही, त्यासाठी गुरुकुलांत असतले माझी परीक्षा भरायला होण नाही. तर मी बाहेर येऊन असतले संगीत माझे अति आसक्तीचे क्षेत्र जन्मित्तेनी ज्युनियर एक्झाम एक संगीतांत भरायला. त्यापर्यंत पुढे माझे म्हटलं मी 1 वर्ष मध्ये बाहेर आयले तदोले मी ज्युनियर भरेले. त्यापर्यंत वापस गुरुकुलांत गेले. गुरुकुलांत खाईल परीक्षेचा अवकाश नाही, त्यासाठी म्हटलं माझे तेंटले शिक्षण काय असा त्यास काही समस्या होले नवो म्हणून परीक्षा घेऊन नाही ते मी. तर एक सिनियर लेवलचे सिनियर एक्झाम काय असा त्याच्या लेवलचे शिक्षण संगीतांत गावला. भरतनाट्य एक ज्युनियर लेवलचे शिक्षण घेऊन त्यापर्यंत मी सोडले. म्हटले माझी तितके आसक्ती नाही ते भरतनाट्य म्हणून. मग आता संगीत त्या लेवलच शिका ना बाहेर काहीतरी प्रोग्राम देतात का तुम्ही?
भायर प्रोग्राम म्हणून देऊन नाही आमच्या गुरुकुलांत कार्यक्रम होत असतले हिम्मेळा म्हटल्यार हिम्मेळाच्या संग ते पद्य सांगोंचे आता भरतनाट्य कार्यक्रम असले तर तदुले पद्य सांगोळे आम्ही भायर सोदी कोण साधत नाही तो आमच्या गुरुकुलांत कोण असो आम्ही सांगत होते तसे मी एकटेच नाही आम्ही दोघं तिघ सेरून हिम्मेळांत सहकार दिलं आणि तद्वा आता नवरात्रीचं काहीतरी संगीत सेवे तसे आम्ही करीत असतो काय मस्त खुशीचा विचार. ओके, आता म्हटलं तर तुम्ही गुरुकुलांत शिकले म्हटलं तर गुरुकुलांत शिकानच थंयच तुम्ही मातृश्री होणं तुम्ही सेवे दिलसत म्हणून सांगा ना. मातृश्री म्हटलं तर आम्ही हेवणी शिक्षकी म्हणून काय सांगता टीचर पोस्ट आम्ही कसा काम करता बाहेर स्कूलांत पुरा जाऊन तसंच श्रुतकीर्तीनी त्यांनी शिकले गुरुकुलांतच मातृश्री होणं सेवे केल्सानी तर त्या सेवेच्या ಬಗ್ಗೆ ತುಂಬಾ विवरण देवोदीगा. खंडित आता टीचर आणि मातृश्रीस मस्त व्यत्यास असा. टीचर म्हटले तर त्यांचं एक म्हटल्यार समयाचे एक मिती असता म्हटल्यार उद्देश एक शाळेंत येऊन आणि संचारी घरा जाऊन तितके मध्ये त्या समयांत म्हणतर काय सिलेबस असा तितके पाठ करूनचे इंगड ता धाकल्याचे वैयक्तिक बेळवणी कसे होत असा त्याचे मन कसे असा तेवढे एके कुठे करतात ते त्यांचे काय थोरले पर्सनल इंटरेस्ट तर अग्गे करले काय नाही तर भारतीय शिक्षण परंपरेंत गुरु म्हटले तर एक विशिष्ट स्थान असा. मातृश्री म्हटले तर आम्ही तसे साध्यांचे मानतर गुरु म्हटले तर आम्ही काय हित सांगतो म्हटले तर हित आता चक्कोड व्यवहार ते प्रमुख होऊन गुरुकुलांत सांगून देवले नसंचे सर्वांगीण विकास गुरुकुलांत एक चिंतन आहे म्हटले गुरुकुलाच्या शिक्षणाने काय गाव असे म्हटले धाकल्याचे सर्वांगीण विकास होऊनसे मग हे धाकले कोण आयला ते एक स्वस्थ व्यक्ती होऊन बाहेर जाऊनसे म्हणून स्वस्थ व्यक्ती म्हटलं तर आरोग्यपूर्ण व्यक्ती म्हणून सांगोती खै समाजांत खै हो कसले जलतरो ते एक स्पंदन म्हणताना भाईले समाजांत त्याचा व्यवहार कसा असायला हवा जनांपीर कसा बोलायला हवा त्याचे शिक्षणाचे मेन उद्देश गुरुकुलांत होंदे त्या स्कूलांत जाल तर आम्ही तिथल्या सर्वांगीण विकास म्हणून सांगायचे तितक्याच. आता सिलेबस म्हटलं तर सिलेबस असांच्या इतक्या मात्र नाही जाल तर तो बाहेर गेल तर व्यावहारिक ज्ञान हव्या म्हणून सांगायचं वो एक असता व्यवहार जनांपीर कसा व्यवहार करला हवा तिना पुढचे आपला दिस कसा काढला हवा त्या पुरा असता. सो तसंच गुरुकुलांत तुम्ही प्रत्येक स्टुडंट असं प्रत्येक विद्यार्थी पिरो तुम्ही ते शिकतात म्हणून सांगा मातृश्री होणं ते म्हटले शिकेंचे म्हटले आम्ही व्यवहार कसे करतो का ते बघून शिकतो म्हटले आमच्या गुरुकुलांत एक शब्द आम्ही केदो ऐकत होतो मेल पंक्ती म्हणून. मेल पंक्ती म्हटलं तर एक हेडलाईनच म्हट आता काय म्हटलं तर आता कॉपी रायटिंग म्हणून करतात ते कॉपी रायटिंग करतले कसे बरेच ओर एक लाईन टीचर बरे ते बघून आम्ही खाळ बरे येत मेल पंक्ती कसे असता का ते बघून त्याच्यानं खैले लाईन स्वयं रेडी होऊन जाणता त्यासाठी कोण गुरु होणं सगळा तो कसे तसेच त्याच्या शिष्य रेडी होता त्यासाठी हित काय म्हटल्यार कर म्हणून सांगून करायचे नाही करून दाखेन शिकेंचे हे एक आमच्या गुरुकुलाची एक पद्धती एक नंबिके. आमच्या व्यवहार अगदी चक्कोट असला तर आम्ही धाकले असं सांगोती अब असा करला होता आम्हीच काहीतरी तप्पूदारीच पुढे गेल तर धाकली मागे त्याचे शिकवणचे तसं मेल पंक्ती म्हटलं तर आम्हीच एक उदाहरणे होणं धाकल्यांचं शिकायला तुम्ही सांगायचे. ओके, आता नेक्स्ट म्हटलं तर तुम्ही रामायणाचे श्लोक होंदे कर्ममीमांसे म्हणून याच्यापैकी कसाला मी चूर ऐकलं तर मी सांगायचे ना तुम्ही थोडा विवरण दिल तर चकोट म्हणून माझा अभिप्राय. तर रामायणाच्या श्लोकाच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही अभ्यास केलसत त्याच्या उद्देशाच्या पुरा ह्या केलसत त्याच्याचे एक संशोधने केलसत म्हणून सांगानो ऐकलं आम्ही तो त्याच्या ಬಗ್ಗೆ तुम्हाला काहीतरी सांगोती का. हा खंडित संशोधने म्हटले तर आमच्या गुरुकुलांत लास्ट 2 वर्ष आता मी माझे दीक्षांत म्हटल्यावर घटिकोत्सव म्हणून सांगोती म्हणताना प्रत्येक डिग्री झाल्यापर्यंत भाईला कॉलेजांत घटिकोत्सव म्हणून करतात तसंच तुमच्या गुरुकुलांत दीक्षांत म्हणून सांगायचे त्या MA लेवल लोन अंदाजे करवती MA 2 लेवल ಅಂದ್ರೆ MA फर्स्ट आणि सेकंड इयर असा नाही का त्या लेवल असं 2 वर्ष आम्हाला एक काहीतरी दखले संशोधने लघु शोध प्रबंध म्हणून सांगत होते
ते काहीतरी म्हटल्यार आमची आसक्ती खैल विषय आसा का त्या विषयांत एक दखले विषय घेऊन त्याच्या बघे काहीतरी थोडे संशोधने करून कोणाचे तरी गुरुचे मार्गदर्शन घेऊन करून ते विद्वांसाच्या समोर आम्ही समर्पणे करले हा त्यांनी त्याच्यापर्यंत त्याच्या पुरती वाचून त्याचे अध्ययन करून त्यांत काहीतरी प्रश्न असले तर त्यांत काहीतरी तप्प असले तर तिथे नोट करत दोन त्यासाठी आम्हाला विषय घेवले दिले त्यांनी त्या समयास माझी आसक्ती असले म्हटले तर एक रामायण मळे मी दखले असतले हो माझ्या अम्मा मळे रामायण महाभारताची कथा मस्त सांगितल्या त्यासाठी मी एक नाकने क्लासेस जाऊन अध्यक्ष मळे रामायण महाभारत पूर्ती गोंतवते पुरा कथा गोंतवते आताच्या दाखल्यास रामायण काय रामायणात कोण असं म्हटलं तर कोणाच काही गोत्त असत नाही की ते म्हणतात आताचे एज्युकेशनच तसं जलसा आता किती म्हटलं तर कॉम्पिटेटिव्ह परीक्षा जलसा आमच्या ह्या रामायणात महाभारत खैल कथा ऐकांच्या इथलं पुरसतो दाखल्यास असत नाही की ते म्हणताना त्यास तितके होमवर्क देऊन असतात करले त्या होमवर्कच्या एड्यांत ही कथाने सांगोले होंदे आताच्या आवसीसो पुरसत असत नाही ती व कामास जाणत असतात तर तुम्हाला दाखल्यापासूनच रामायण महाभारताच्या कथा गोत्तसा ना मग उन्नत शिक्षणांत MA लेवल जाल्यापर्यंत तुम्ही ह्या संशोधनेंत रामायणाचे श्लोक तुम्ही आरसेन घेतल्यात ओके मग त्यांत काय म्हटले तर आता वाल्मिकीनी माझे विषय काय होते म्हटले तर वाल्मिकीनी श्लोक बरेले निसा रामायण पूर्ती बरेले निसा तर आता काय झाला म्हटले तर त्याचं प्रक्षेप झाला म्हणून सांगतो प्रक्षेप म्हटले तर संस्कृत गोंतसलेने माझे एक श्लोक असून देऊन सेरसेंचे अथवा एक श्लोक काढूनचे मला हे श्लोक काय का समदिसत नाही सा त्यासाठी मी काढून सोडता असे होणं वाल्मिकीनी किती बरेले नाही सगळं त्याच्यात थोडे अधिक असा अथवा थोडे गेला हा त्यासाठी आता गेलेले आम्ही ओपास हडले होईना तर काय अधिक सेरल्ले सगळा ते काढून हेमांतर वाल्मिकीनी बरे वळले म्हणून एक शोधले होता गाण मी एक प्रयत्न करले बेसारले ते माळे मार्गदर्शन दिलेले माझे मातृश्री अमृतवर्षिणी मातृश्री म्हणून ऐकून असाद ते खैव शाळेन जाऊन त्यांच्या अप्पा अम्माच्या गोटेचे ते शिकले त्यांनीच उमेश आचार्य आणि अमृतवर्षिणी म्हणून दोघा माझे आचार्य मातृश्री होते ते बेंगळूर गावाचे बेंगळूरचे होय मग आमच्या मैत्री गुरुकुलांत येऊन उन्नत शिक्षणाचे विभागांत आचार्य मातृश्री होणं ते सेवे करीत होते तदुले मी थई होते त्या समयास मला त्यांचे मार्गदर्शन गावले आणि रामायणाच्या बग्गे थोडे दखले संशोधने करले चकोड मार्गदर्शन दिले त्यांनी त्यासाठी मी पूर्ती रामायण करले येऊन प्रयत्न केले होण नाही ते केवळ बालकांड घेऊन श्लोक प्रत्येक श्लोकांत हे श्लोक वाल्मिकीने बरे वळले गा नाही गा अकस्मात बरे वळले तर प्रॅक्टिकल होणं त्याचे अर्थ कसे असतात इत्यादी विषय मी ते शोधून बरेले प्रयत्न केले ते आणि त्याच्या नेक्स्ट वर्क कर्म मीमांसा म्हणून एक विषय घेतले ते म्हटले कर्म म्हणूनचे शब्द आम्ही वेदांत ऐकतो योगांत ऐकतो आयुर्वेदांत ऐकतो कर्म मीमांसे शोध प्रबंधच्या मुखांतर प्रत्येक कर्मच्या त्यांत काय उद्देश असा जनास काय कळायला हव्या त्या कर्माच्या मुखांतर ह्याच्या बग्गे तुम्ही संशोधने केलसात म्हणून कळलं त्या प्रबंधाच्या बग्गे तुम्ही त्यांत काय म्हटलं तर कर्मा म्हणून श्रौत कर्मा म्हणून सांगतो स्मार्त कर्मा म्हणून सांगतो त्याचे विभाग कसे श्रौत कर्मा म्हटल्यावर काय काय येता इंगड कर्मा म्हटल्यावर काय पुराणोक्त कर्मा म्हणून इंगड सांगतात मग नित्य कर्मा नैमित्तिक कर्म हे ಒಟ್ಟು आम्हाला वेदांत अथवा असे संस्कृत अध्ययन करले गेल तर असले शब्दोट ऐकता मी मग आयुर्वेदांत थोडे गोटे आम्हाला रोग कर्मच्या मित्तेने रोग आयले म्हणून ऐकतो अथवा चिकित्से देंतले पंचकर्मा म्हणून ऐकतो असं इंगड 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 रीतीने कर्मा म्हणून शब्द ऐकता आणि आश्रम एक आश्रमांत असलेंस अथवा एक वर्णांत असलेंस एक कर्म करले म्हणून एक नियम असा ते ಒಟ್ಟು कसले त्याच्या अग्गेच्या बघे मी अध्ययन करून एक कर्म म्हणून शब्द खै खै कसे कसे आयला उपयोग म्हणून तसे एक पुस्तकांत बरे आवडले तर इतल्या पुरा तुमच्या प्रतिभेच्या इड्यांतो आणि को मस्त प्रतिभे असा तुम्हा फिर बोलायला गेल तर सगळे दिसो फिराना ह्यांत तर इतल्या विषयांत मध्ये हो तुम्ही अनेको कथे कवन लेखन सಣ್ಣ कादंबरी हास्य प्रबंध इतल्या पुरा ह्या पुरा विषयांत तुम्हाला इंटरेस्ट असा म्हणून कळलंय मग हास्य प्रबंध होंदे नाटक होंदे बरेन तुमच्या विद्यार्थी पिसून रंग ह्या प्रवेशावर तुम्ही करेल सत म्हणून कळलंय कवनव मस्त बरेल सत तुम्ही काय म्हटलं तर उन्हाने 50-60 कवन बरे नसत अजून सर मग त्या पब्लिश करले प्रयत्न करता सत तुम्ही एक गोत्तसला तुम्हीच बरेल
एक नाही तर दोन खेळतरी कवन वाचून सांगोती गा मस ऐकले ಖಂಡಿತ ಖಂಡಿತ मी बरे ಒಳ್ಳೆ अद्दिले फर्स्ट 2 कवन माझ्या अप्पाचेव अम्माचेव होर बरे ಒಳ್ಳೆ कवन म्हणताना तुम्ही कवन बरेले सुरू केलेलेच अम्माचेवर आणि अप्पाचेवर सो त्यांच्या आशीर्वाद केद्दा सर्व तुमच्यावर असता ಖಂಡಿತ माझं जीवनांत ते दोघं आम्हाला एक प्रेरणा म्हणून अम्मा अप्पास कडे सर्व ऑटो काढले असा विषय ಅಂತ ಪೂರ तर तुम्ही गवाना बरेतनच त्यांच्यावरच अगदी कवन बरेले मस्त खुशी झाले काय कवन म्हणून सांगोती गा बरेले ನನ್ನೊಳಿತಿಗೆ ಉಂಡ ನೋವಲ್ಲೂ ಸುಖ ಕಂಡ ಜೀವವದು ಹಲವಾರು ಸೋಜಿಗದ ಸೋಪಾನಗಳನ್ನು ಬಣ್ಣಿಸುತ್ತಾ ನನ್ನ ಕೈ ಹಿಡಿದು ಹತ್ತಿಸಿದ ಜೀವ ನನ್ನ ಮುಗ್ಧ ಕನಸುಗಳಿಗೆ ಬಣ್ಣವನ್ನು ಹಚ್ಚುತ್ತಾ ತನ್ನ ಬದುಕಿನ ಗುರಿ ತಲುಪಿದ ಜೀವ ನನ್ನ ನೋವೆಂಬ ಅರಗಿನ ಕೋಟೆಯನ್ನು ಕರಗಿಸುತ್ತಾ ತಾನೇ ಉರಿದು ಕೊನೆಗೆ ಇದ್ದಿಲಾದ ಜೀವ ನನ್ನ ದನಿಗೆ ಕೊರಳಾಗಿ ಒಡಲಾಸೆಯನ್ನು ಮರೆಯುತ್ತಾ ಆದರ್ಶದ ಆಗಸವಾಗಿ ನಿಂದ ಜೀವ ನನ್ನ ನಡಿಗೆಯ ದಾರಿಗೆ ಬೇಲಿಯಾಗದೆ ಬೆಂತಟ್ಟಿ ಮುಂದೆ ನಡೆಯಿಸಿದ ನನ್ನ ಅಪ್ಪನಿಗೆ ನಲ್ಮೆಯ ನಮನಗಳು आणि एक वाचता ಅಮ್ಮಳೇನ್ ಬರೆ ಒಳ್ಳೆ ಆಕೆಯ ಕರುಳ ಬಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ಅರಳಿ ನಗುತಿಹ ಹೂ ನಾನು ಅವಳಲ್ಲೇ ಒಂದಾಗಿದ್ದೆ ನಾನು ನಮ್ಮಿಬ್ಬರ ಒಂದಾಗಿಸಿದ್ದ ಹೊಕ್ಕಳ ಬಳ್ಳಿ ತುಂಡಾದಾಗ ತುಟಿ ಕಚ್ಚಿ ನೋವ ಸಹಿಸಿ ತಂದಳು ಎನ್ನನು ಈ ಲೋಕಕ್ಕೆ ಮುಂದೆಯೂ ನನಗಾಗಿಯೇ ನನ್ನ ಚಿಕ್ಕ ಚಿಕ್ಕ ನಗುವಿಗಾಗಿ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ನೋವುಗಳನ್ನು ಕಣ್ಮುಚ್ಚಿ ಉಂಡವಳಿಕೆ ನನ್ನ ಹಿತಕ್ಕಾಗಿ ಜೀವ ತೆಯ್ದ ಮಮತೆಯ ಮೂರುತಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆಯ ಕಣ್ಣಮಣಿಗಳು भारी चकोटणी अम्मा अप्पाले पुगारून त्यांचे आशीर्वाद तुम्हाला असा म्हणून एक कवनाच्या मुखांतर तुम्ही त्यास धन्यवाद अर्पण केलसेत अम्मा अप्पाल्याने मस्त खुशी होईद मग तसंच तुम्ही बरेला हास्य प्रबंध हो तुमच्या विद्यार्थी म्हणताना गुरुकुलांत करेल सत म्हणून कळलं ह्यांत म्हणताना तुम्ही हास्य प्रबंध किती सर बरेल सत तुम्ही हास्य प्रबंध 2-3 मांतर बरे वळले ते काय करून नाही त्याचे नाटक नाही केलेले आता काय वेदांताचे विषय काय असा ते विषय घेऊन सामाजिक होणं नाटक करले होंत गावण 2-3 प्रयत्न केलेंते हास्य प्रबंध म्हटले तर आता काय घटने काहीतरी होऊन असता ते विषय घेऊन मी हास्य प्रबंध बरे वळले 2-3 थोडे नाटक एक 2-3 बरेला एक 5 कथा बरेले थोडे त्यांत एक 2 मनोवैज्ञानिक कथा मला ते थोडे विषय इंटरेस्ट आले त्यासाठी आणि एक मला हिंदुत्व हे विषय थोडे अधिक आसक्ती असल्याचे मित्तेनी ते लव जिहाद म्हणूनचे थोडे मी ऐकत होते ते माझ काय का बेजार होते त्या विषयांत त्यासाठी थोडे जागृती होऊन देऊन त्यांतो एक त्या विषय घेऊन एक कथा बरेल आणि एक 60 ಊರು एक 70 गोटे गोटे मी कवनव बरेला त्याचे मी आता विचार्या म्हणून होते तुम्हास उण्याने 60-70 कवना बरेलसा म्हटल्यात तर त्या कवना बरेल्या तुम्ही एक पब्लिश करल्या बा त्याच्या एक पुस्तक करल्या म्हणून सांगा तुमच्या मनात काहीतरी होय असा पब्लिश करेले म्हणून मस्त आशा असा तर त्याचं काय अनुकूलते थोडे उन्यासंच्या मित्तेनी आता सध्याच मी म्हटलं अवकाश 1-2 राखत असा पुढे म्हणताना पब्लिश करले कोणतरी पुढे येईल तर तुम्ही तयार असात त्या बुक तुमच्या पब्लिश करले 70 कवन व पुरा एकांतच पब्लिश केलं तर तुम्हाला थोडा अनुकूल होता म्हणून सांगा तुम्ही सांगांचे ओके तर ह्याच्या मुखांतर कोणतरी पब्लिश करले पुढे येईल तर त्यांचे एक धन्यवाद अर्पण करले होय दमाचं कोणते सहाय्य केलं तर म्हणून सांगा ना तुम्ही म्हटले तर तुमच्या अम्मा अप्पास तुम्ही 4 जण धाकली म्हणून सांगा ना आता तुम्ही वेदाध्यायानंतर गुरुकुलांत शिकानपुरा पुढे आल्यात तुमच्या ತಂಗಿ ನೀವು ಹೆಂತच पुढे जाणतस आता त्यांनी गुरुकुलांत शिकतस आता ती काय करतस आता ती गुरुकुलांत कोण शिकत नाही सद तर आमचे गुरुकुलांत काय सांगून देतात गा संस्काराचे कोड संस्कार भारतीयते हे ಒಟ್ಟು बरी गुरुकुलांत नाही आता आमच्या गुरुकुलाचे उद्देश काय म्हटले तर घरू एक दक्कळे गुरुकुला होनसे म्हणून त्यासाठी काय म्हटलं त्या दिक्काने आम्ही थोडे प्रयत्न करीत माझे थोरले तंगी सिंधू प्रभू म्हणून ते थोडे संस्कृत शिकवणं संस्कृत बोलवले आता ते होता आणि थोडे समय ते एक शाळेंत संस्कृत गेस्ट टीचर होऊन पाठ करीत होते आणि सस्वर होऊन वेदमंत्र तिग्ग ನೀವು सांगतो आम्ही म्हटले मी शिकवणं घरा येऊन असतले ತಂಗಿನ್ಸೆನಿ सांगून देऊन मी शिबिरा ಒಟ್ಟು करले चाहत होते दिसू तर तुला माझ्या ते ತಂಗಿ येत होती
त्यासाठी ती शिकलेद आणि योगासना करूनचे मग अग्निहोत्र करूनचे आता घरा ते मिच केलेले नाही ते घरा अप्पा अम्मा हेनी सुरू केलेलं अग्निहोत्र म्हणून आणि इंगड काय थोडे गुरुकुलाचे वातावरण काय असा ते थोडे आमच्या आमच्या घरावर असा म्हणताना तुम्ही परवाजे ग्रामांतासांच्या घराच एक गुरुकुलाच्या मट्ट तुम्ही होस म्हणून सांगा ना तुम्ही चौगा भब्बाणी वो प्रयत्न असत तुम्हाला प्रयत्नाचा चक्कोड यश गावान दे म्हणून सांगा ना मी विचारून घेता आता इतलं परत तुमच्याकडल्या तुम्ही उपदल्ले परवाजेंत जर तर तुम्ही बेळगाम तुमच्या कर्मभूमी म्हणून सांगा आयके करून घेवले म्हणतात थंय एक तुम्ही गुरुकुला सुरू करतासात नाही करून जाले हा पर्यंतची 15 तारीख कसं आता उद्या परवा हंता दिसतात त्या गुरुकुल सो बेळगामच जाऊन तुम्ही सेटल होले थंय एक गुरुकुला सुरू करले तुम्हाला प्रेरणे कसं झालं थंय होऊन सेटल होलं म्हणून सांगा कसं ह्या जमानांत आयलं तुम्हाला म्हटल्यार मी गुरुकुलांत अध्ययन म्हणजे माझे समाप्ती जलप्रांत अध्ययन माझे वरड करून घरा केव्हा बोलले सुरू झाले का तर तुला मी म्हणत होते संस्कृत शिकले आधी कोण गुरुकुलान शिकलेच हवे म्हणून त्याच्या फील्डांत असलं तर तुमच्या पुढेच्या संसार जे पुढे चकोटणी जाणता म्हटले आता इंजिनियर डॉक्टर कोणतरी असले तर त्यांचे आसक्ती माळे अर्थ होईना माझे आसक्तीचे विषय त्यांच काय अर्थ होईना त्यासाठी तदुले जीवनचक्र बघीन पुढे जाईना त्यासाठी माझे क्षेत्रांत असायला हवे म्हणून मी शोधित होते तदुले म्हटल्यार आमच्या गुरुकुलांत तो तसेच चिंतने होते त्यासाठी वेदविज्ञान गुरुकुलांत शिकले एकटे त्यांचे एक त्यांच्या संग ते वर्ड होऊनचे मातुकते झाले आणि वर्डो झाले माझ्या यजमानांचे नाव प्रवीण शास्त्री म्हणून ते वेदविज्ञान गुरुकुलांत शिकले म्हटल्यार 10th सोर घरा शिकवणं तापरांत वेदविज्ञान गुरुकुलांत गेलेले ते आणि तेव्हा वेदांत अद्वैत वेदांत विद्वत केल्यानेचा आचार्य परीक्षा म्हटल्यार MA काय असं ते सरेलेनिसा आणि तापरांत एक गोटे उत्तर कन्नडांत ಹೊನ್ನಾವರ गोटे एक गुरुकुला चालनीस एक 5 वर्ग एक गोटे गुरुकुला हो त्यांनी म्हटल्यार एकटेच आचार्य होते ते प्रधान आचार्य होणं थोडे गुरुकुला चालेन त्यांचा अनुभव असा आणि गेस्ट टीचर होणं ಒಟ್ಟು काय गोकर्ण कॉलेज अंत काम करीत होते आता काय म्हटल्यार आमचे वरड जलापर्यंत आम्ही गुरुकुलाच करले म्हणून आमचे दोघांची आशा होती त्यासाठी तुम्ही दोघं एकच क्षेत्रांत असले आता इंगड क्षेत्रांत असलं तर गव्हाच्या इंटरेस्टिंग बदलंत असता बायलेच्या इंटरेस्ट बदलंत त्यांच्या दोघांचो मॅच होऊन नाही थंय तसं तुम्ही दोघं एकच क्षेत्रांत असल्या मी त्याने बेळगामात जाऊन तुम्ही गुरुकुला सुरू जलसा हातात नाही आता सुरू होस हवे त्या गुरुकुला म्हटल्यार आता एक वर्ग वरड होऊन एक वर्ग काय झालं म्हटल्यार गृह गुरुकुला म्हणून केलं आमच्या आता माझे काय घोवाच्या घरा हो मस्त प्रोत्साह होऊन ते गुरुकुला करलेटी माझे मामा मामी तेच आणि माझे घोवा सेक्टर तम्मा असा ते अगेनी हो गुरुकुला करूनचेच मस्त प्रोत्साह देत होते त्यासाठी आम्ही घरा करले होण नाही म्हणून एक थोडे दूर असेच बेळगावांत एक गोटे गृह गुरुकुला म्हणून सुरू केलेलं म्हटल्यार ह्यांचे आदिले छात्र होते ते आमच्या अंगाते होते त्यांचे पाठ करीत आम्ही एक घराच गुरुकुला असे म्हणतो एक वर्ग आता काय म्हटलं तर आता आमचे गुरुकुला कोण आमचे आदिले गुरुकुलांचे आचार्य कोण असत त्यांनी ओटू एक सांगितल्याने बेळगावात एक गुरुकुला सुरू होऊनचे एक अंदाजे असा त्यासाठी तुम्ही जावले थंय प्रधान आचार्य होऊन गुरुकुला चालले त्यासाठी आम्हाला मस्त आनंद झाला म्हटल्यार आम्ही असला एक अवकाशच राखत होतो आता सध्याच गुरुकुल आरंभ होळे असा बेळगावांत एक निलजी म्हणून एक गावांत थंय पूज्य शिवानंद गुरुजी म्हणून स्वामी असत अलौकिक ध्यान मंदिर म्हणून एक जागा ते म्हटल्यार ते ध्यान योगा त्यांत मस्त साधने केलेले व्यक्ती त्यांचे एक सपन ते गुरुकुला थंय होऊनसे म्हणून मग RSS चे प्रेरणे आमच्या 3 गुरुकुलाचे प्रेरणे घेऊन एक नवे गुरुकुला आता आरंभ होऊन तसा त्यांचं म्हणताना विद्यार्थी ऍडमिशन आणि पुरा जलसा किती सर ऍडमिशन घेतात तुम्ही त्या गुरुकुल आम्ही आता ते उद्या बहुशः इंटरव्ह्यू असा ऑनलाईन अंत इंटरव्ह्यू करून म्हटलं झील दाखलेंच झील दाखले मात्र चेडवा येत नाही म्हणताना चेडवा येवले नवा म्हणून तुम्ही सांगा हा नाही चेडवा इंटरेस्ट घेऊन येत नाहीत म्हणून सांगा त्यांचं नाही चेडवांचे गुरुकुल व्यवस्था इंगड गोटे असा आता मी शिकडले मैत्रेय गुरुकुला थंय चेडवांचे गुरुकुला असा आता हित झिलाड्यांचे गुरुकुला म्हणून आम्ही एक म्हटल्यार आमच्या हिरियांनी निर्धार केले मी तसे 5ನೇ क्लास सरोन आयले झील दाखलेंच आम्ही घेतो तुम्ही गुरुकुलांत घेतात
होय, ओके, होय. तुम्ही सुरू केले गुरुकुल वो मस्त उन्नत मट्टास जाऊन दे म्हणून सांगा ना, मी मागान घेता. आता इटला पर विषय आम्ही बोलल्या, आता मला गोत्तनत्तला विषय काहीतरी तुम्हा पिर हिडन टॅलेंट सुप्त प्रतिभे म्हणून सांगतात, तसा काहीतरी तुम्हा पिर असल्या तर मला गोत्तनत्तला काहीतरी मस्त प्रतिभे तुमच्या कलाच्या ಬಗ್ಗೆ पुरा विचारून झालंय. आता गोत्तनत्तला खैल तरी विषय असाल हो पिरे तुम्हाला असं सांगोले मन नसलं तर काहीतरी सांगते का? तसे काही विशेष प्रतिभा म्हणून नाही. असे पाठ करूनचे हा एक विषय सांगोले माळे हे काय आमच्या समाजांत मस्त माळे प्रोत्साह गावला म्हटले रे. मी गुरुकुलान शिकवून बाहेर आयला समय असं होय, पुतूर संघाच्या वतीने एक शिबिर ऑनलाईन शिबिर सुरू केलेले होते. तदोले मी त्यांत शिक्षकी होण होते, गुरु होण होते. सुमार जण धाकली कोरोना फर्स्ट लॉकडाऊन काय तो झाले त्या समयास सुमार जण धाकलेंच काही कोण आसक्ती होते ती ओटो आयली ती शिबिरास एक म्हटले पुत्तूर नाही ते ऑनलाईन शिबिर केलेले. एक 2 ग्रुप केलेले, एक धकल्यांचे एक थोरल्यांचे म्हणून बालबोधिनी म्हणून शिबिराचे नाव ठेवलं होतं. सुमार जण धाकली शिकले त्यांनी आणि आमच्या समाजाचे कोण हिरिय असत त्यांनी अगदी मला मस्त प्रोत्साह दिले नाही. आणि SLF म्हणून आमची एक संस्था असा थैसो माळे मस्त प्रोत्साह दिले नाही. म्हणले मग काय पाठ करले होत मला पाठ करूनचे म्हटले मस्त इष्ट. त्यासाठी मी तदुला अवकाशासाठी राखत होते काहीतरी गावता गा म्हणून. म्हटले लॉकडाऊन मी बाहेर आले गुरुकुला सोडून बाहेर आले लॉकडाऊन समयास मला काही जावळे होत नाही त्या समयास पाठ करले. तापरांत मला SLF तो पाठ करले साधेलेंतनी थैव चकोट रीतीने पाठ होऊन तसा संस्कृत शिकया सुलभ असा म्हणून एक पाठ जले. थोडे एक संस्कृत थोडे बोलले आमच्या मठ तितके आणि माझ मस्त जणांनी सहाय्य केले निसा त्यांत मला सांगते आणि दोघा शिक्षक होणं होते. आणि आता भगवद्गीतेचे एक पाठव होऊन तसा मस्त म्हटले आमच्या समाजान तू आम्ही निजून सारस्वता म्हणून सांगून घेतो. निजून सारस्वता म्हटले तर सरस्वती पुत्र म्हणून सरस्वती पुत्र म्हणतात. सरस्वतीच्या देवीचा आशीर्वाद केद्दानो आमच्या सारस्वत जनांच्यावर असता म्हणून सांगा ना. म्हटले रे आम्ही ते घेवलंय म्हणून म्हटले सरस्वतीचे धाकली होणं आम्ही कसे हवे म्हटले रे ज्ञान हवे आमच्या भितरून. त्यासाठी ह्या दिक्कानी मस्त जण आता प्रयत्न करीत असो आम्ही. म्हटले आमचे एक काही विशिष्ट ज्ञान परंपरा आहे आमच्या एक. त्यासाठी आम्ही हे ज्ञान सोडले नवं म्हणून सुमार जण आता प्रयत्न करून शिकत असत. माझे गोटे शिकत चालले कोण धकली धाकली नाही. सुमार येत झालेले भगवद्गीता शिकवले येत असत. मी मस्त आनंदाने सांगून देईन तसा त्या शिकेन जनांचं शिकेन एक खुशी असता किती म्हणताना त्याच तिथला इंटरेस्ट असताना आम्ही तितक्याच इंटरेस्ट आणि शिकेल तर त्यास आणि को हुरूप शिकाले होऊन देऊन सांगा ना. ओके, तर तुमच्या इतल्या पुरा साधने करतासात तुम्ही गुरुकुल सुरू करतासात. तुमच्या गुरुकुल होऊन दे, तुमच्या संस्कृत वेदाध्यायनंत होऊन दे, अग्गे विषयांत तुमस उन्नतोन्नत साधने होणे यशस्सु गावान दे म्हणून सांगा ना. त्या देवापीर प्रार्थने करता. आणि तुम्ही आज ह्या स्टुडिओस लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओस बेळ्ळारीसून ऍक्च्युली तुम्ही बेळगामसून आयिल्ली ह्याच्यासाठीच त्यास मी मस्त मस्त धन्यवाद करता. बेळगामसून हिस्सर एक संदर्शनास तुम्ही आयलेत मस्त खुशीचा विचार. तुमच्या प्रत्येक कामांत यशस्सु गावान दे म्हणून सांगा ना मी मागान घेता. तुम्हाला मस्त मस्त धन्यवाद श्रुता कीर्ती. धन्यवाद. स्वागतम.